नमस्ते, अरुणास किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज मी करणार आहे सांबार मसाला। तर सांबार मसाला ही साऊथ इंडियन रेसिपी आहे। तर ती मी आज घरी करणार आहे। त्यामध्ये काही वस्तू मी स्वतः ऍड केलेल्या आहेत, तर त्या मी तुम्हाला आता दाखवणार आहे। सांबार मसाला बनवण्यासाठी याप्रमाणे साहित्य लागणार आहे। जवळपास 150 ग्रॅम धने आहेत हे, आणि जिरे आहे अर्धी वाटी, तिखट मी रेडीमेड घेतलेले म्हणजे बारीक करून घेतलेले आहे, लाल मिरचीचे। तशी तर मिरची घेता येते, आपल्याला वाटलं तर आपण मिरची घेऊ शकता। आणि मेथी आहे अर्धी वाटी, राई आहे अर्धी वाटी छोटी, हळद आहे अर्धी छोटी वाटी, हिंग आहे 1 चमचा, आणि 2-3 लवंग, विलायची, आणि 1 दालचिनीचा तुकडा, आणि 4-5 मिरे असे हे घेतलेले आहे। मीठ, आणि ही आहे उडदाची डाळ, ही मेन घटक आहे हा सांबार मसाल्यातला, अर्धी वाटी, आणि ही चना डाळ आहे, आणि कढीपत्ते आहे 15-20। तर असे आपले आता हे साहित्य, आता हे आपण क्रमाक्रमाने एक भाजून घेणार आहोत। तर त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे। तर आता आपण त्यामध्ये सगळ्यात आधी धने भाजून घेणार आहोत। मी जरा जास्त प्रमाणात करत आहे हा मसाला, म्हणून साहित्य थोडे जास्त घेतलेले आहे। आपल्याला वाटले तर आपण याच प्रमाणात थोडे कमी करू शकता। आणि गॅसवरच भाजणार आहे, कारण मंद गॅसवर मसाले भाजले तर त्याचा खमंगपणा चांगला येतो त्यांना, आणि मोठ्या गॅसवर लवकर जळतात। आपल्याला हे धने जळू द्यायचे नाही मसाल्याचे साहित्य, आणि भाजल्या पण गेले पाहिजे खमंग असे, म्हणजे त्याचा स्वाद पण पदार्थात उतरला गेला पाहिजे। आता यासोबतच मी जिरे पण घालणार आहे, आणि मेथी पण, राई पण घालणार आहे। फक्त डाळी आपण वेगळ्या भाजू, कारण ह्या पदार्थांना थोडे जवळपास उष्णता सारखी लागते, त्यामुळे एका वेळेस आपण भाजू शकतो, आणि डाळी थोडा जास्त वेळ खातात, त्यामुळे त्या अलग भाजायच्या। आता मंद गॅसवर मी 5 मिनिट भाजून घेणार आहे। आता हे धने, मोहरी, मेथी आणि जिरे हे सर्व भाजून झालेले आहे छान मंद गॅसवर, आणि खमंग असा वास पण सुटलेला। आता आपण हे दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया। आता आपण यात चना डाळ घालणार आहे, आणि उडीद डाळ, ती पांढरीवाली सुद्धा घेता येते उडदाची डाळ, मी सालासहित घेतली। आता हे सुद्धा मंद गॅसवर भाजून घ्यायचं आपल्याला। आता हे डाळी ह्या होत आलेल्या आहेत, त्यात आपण काढून घेणार आहोत। आता कढीपत्ता भाजून घेणार आहोत आपण। आता हा कढीपत्ता पण होत आलेला आहे, यातच आपण थोडेसे हे मसाले घालणार आहे। थोडीशी विलायची, लवंग, मिरे आहे 5-7, आणि दालचिनीचा तुकडा, 2 मिनिट परतून घेणार आहे। मसाले कोणती भाजल्यानंतर त्याचा खमंगपणा वाढतो, आणि स्वाद पण चांगला येतो कच्च्या मसाल्यापेक्षा। आणि आता हे आपण भाजून झाल्यानंतर थंडगार होऊ देणार आहोत, कारण गरम गरम मसाले बारीक करायचे नाही, थंड झाल्यानंतर आपण वाटून घेणार आहोत, त्यामुळे अजून पुन्हा आपल्याला थांबायचं। आता हे सर्व मसाले छान भाजून झालेले आहे। आता आपण गॅस बंद करूया, आणि यातच मी आता हिंग घालणार आहे, म्हणजे गरम कढई असल्यामुळे हिंगाचा कच्चेपणा पण निघून जातो। आणि आता हे सर्व मसाले थंड झाल्यानंतर वाटून घेणार आहे मिक्सरमधून, गरम असताना वाटायचे नाही।
आपला सांबार मसाला वाटून तयार आहे. अगदी झटपट आणि खूप कमी साहित्यामध्ये होतो हा. आणि वर्ष दीड वर्ष आरामात टिकतो. फक्त करताना एक काळजी घ्यायची की मंद गॅसवर मसाले सर्व भाजून घ्यायचे आणि गरम असतानाच वाटायचे नाही, थंड झाल्यानंतर वाटायचे. आणि वाटून झाल्यानंतर थंड झाले पुन्हा काही वेळ थंड होऊ द्यायचे आणि नंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. तर अशी काळजी घेतली तर हा मसाला वर्षभर टिकतो. आणि घरच्या घरी तसा हा मसाला करून बघा आणि कसा वाटला तर आपल्या सूचना माझ्या चॅनलशी शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.